नमस्ते. मी मसूरच्या डाळीचे वडी बनवते आहे आणि त्याच्यामध्ये भोपळा आणि बटाटे टाकणार आहे. आता याच्यासाठी मिरचीची पेस्ट बनवणार आहे. हे मिरची आहे, एक लिंबू घेतलाय, थोडी लसूण आहे, अद्रक आहे. याची मी पेस्ट बनवणार आहे. लिंबूचा रस आहे ना मी वरून पिळणार आहे. त्यासाठी थोडं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे. ही मसूरची डाळ आहे, ही पाव किलो आहे. मी रात्री भिजायला ठेवली होती आणि आता सकाळी चालणीवर ओतून घेतली, पाणी काढलंय. आता याच्यामध्ये आहे ना वाटताना पाणी नाही घ्यायचं आहे. आता पहिला मी आहे ना ही पेस्ट बनवून घेते लिंबू सोडून आणि भोपळा किसते आणि त्याच्यानंतर आपल्याला डाळ मिक्सरला वाटायची आहे. बटाटे शिजायला ठेवले आहे, 4-5 बटाटे घेतले आहे, ते मी तुम्हाला आता दाखवते नंतर. हे मिक्सरला याची म्हणजे जाडसर अशी वाटून घेते. अशी बघा असं पेस्ट करून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक नाही करायची, जरा जाडसरच करायची, कारण आपल्याला या वडीसाठी वापरायची आहे. आणि एवढी वापरायची नाही, याच्यातली आपल्याला 1 चमचा खाली घ्यायची आहे. मी बनवून ठेवली. आता पहिला मी भोपळा किसते किसणीवर. बटाटे शिजवून आणले, हे पण छोटी छोटी 4-5 बटाटे आहे. आता मी पहिला आहे ना हे भोपळा किसून घेतलाय. आता मी मसूरची डाळ आहे ना ही वाटून घेते मिक्सरला, त्याच्यानंतर आहे ना बटाटे किसून घेते आणि तुम्हाला दाखवते. बटाटा पण किसून घेतलाय. आता हे सर्व आहे ना आपल्याला साहित्य मिक्स करायचं आहे. पहिला आहे ना मी थोडी डाळ फेटून घेते. डाळीमध्ये आहे ना पाणी थोडा पण नाही टाकलाय, एकदम सुकी वाटायची. आपल्याला वडी बनवायची ना, उन्हाचे जे सुकवायचे पदार्थ असतात ना त्याच्यामध्ये थोडा पण पाणी नाही टाकायचा. आता ही आहे ना असा पाण्याचा हात घ्यायचा आणि ही डाळ अशी थोडी फेटायची, म्हणजे ही बघा अशी फसफशीत असते ना, ती आपली फेटली ना की जरा गरगरीत चांगली होते, हलकी होते. अशी 2 मिनिटं फेटायची चांगली. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता याच्यामध्ये बटाटा टाकलाय बघा, हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ म्हणजे थोडंसं टाकायचं, कारण ते वडी पुरतं टाकायचं आहे, कारण आपल्याला नंतर वडीची भाजी बनवताना आपण भाजीमध्ये मीठ टाकतो. जिरं टाकलंय 1 चमचा. आता एक पेस्ट एवढी बनवली आहे ना, त्याच्यातली आपण आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी टाकायची, 1 चमचा, अर्धा चमचा. आता मी त्याच्यामध्ये हा 1 चमचा टाकलाय आणि बाकीची ठेवून द्यायची. आपण समजा पापड वगैरे बनवला ना तर पापडामध्ये टाकायचं 1 चमचा. आता याच्यामध्ये लिंबू पिळायचा. लिंबू कशाला? लिंबू आहे ना ते आपला भोपळा आहे ना गोड असतो, म्हणजे आपल्याला आंबट गोड पाहिजे ना त्याच्यासाठी लिंबू पिळायचा. हे भोपळ्यातलं आहे ना पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी नाही घ्यायचं आहे, आपल्याला सुकाच घ्यायचा आहे. जेवढं पाणी असेल ना तेवढा काढून टाकायचा असा, कारण आपली वडी आहे ना सुकी पाहिजे, लवकर सुकायला पाहिजे, त्याच्यासाठी हे पाणी नाही. हे पाणी असलं ना की ते वडीमध्ये पाणी गेलं की वडी खराब होते, लवकर सुकत नाही. आता हे रुमालात भोपळा घेतलेला आहे, त्यातलं पाणी काढून घेतलाय, तो आता टाकलाय. आता सर्व हे साहित्य मिक्स करते आणि वडी पाडते. एवढं पाणी निघालंय बघा, हे पाणी नाही घ्यायचं. हे आता सर्व साहित्य मिक्स करायचं आणि याचे छोटे छोटे आहे ना वड्या पाडायचे आणि सुकायला ठेवायचे. असं मस्त मिक्स झालंय बघा. आता मी प्लास्टिकचं याच्यावर पेपर टाकते आणि छोटे छोटे वड्या पाडून दाखवते. आपले वड्या पाडून झाले की उन्हामध्ये ठेवायचा. एकदम मस्त मिक्स झालाय बघा. आता याच्यावर प्लास्टिकचं शीट घालते आणि छोटे छोटे वड्या पाडते. आता मी याच्यावर छोटे छोटे वड्या पाडते. असे छोटे छोटे वड्या पाडले ना मग सुकतात लवकर आणि खायला पण चांगले लागतात एकदम, कारण ते भाजीचे आहेत ना, भोपळा आहे त्याच्यामध्ये. असे सर्व वड्या पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते. एक दिवस उन्हामध्ये आणि एक रात्र पंख्याखाली असे मस्त सुकले आहेत. आता मी काढते आणि ताटात सुकायला ठेवते. असे मस्त निघतायत बघा.
कारण असेच तुम्ही नेऊन परत उन्हात ठेवले ना तर ते आतून सुकणार नाहीत. असे उलटे फिरवून आहे ना हे निघतात बघा पटापट. असे उलटे फिरवून असे उलटे ताटात ठेवायचे म्हणजे ते छोट्या भांड्यात राहतात नंतर. भोपळ्याची वडी एकदम 3 दिवस झाले एकदम छान सुकली आहे. अशी तुम्ही पण बनवा. ह्या वड्यांचं काम काय माहिती आहे का? भाजी बनवायची. जशी आपण सोयाबीनची भाजी बनवतो, सांडग्याची भाजी बनवतो ना तशा प्रकारे ह्या वड्यांची भाजी बनवायची आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा. एकदम मस्त छान झाले आहे. असे तुम्ही पण बनवा. हे मी वाटून आणलंय कैरी वगैरे सगळं. हे बघा हे सर्व जे सुकवलेले पदार्थ आहेत ते असे आपले साधे डबे घरातलेच असेच वापरले आहेत, त्याच्यामध्ये भरून ठेवले आहेत. हे झाले 2. चांगले पॅक बंडामध्ये भरून ठेवायचे. 3. त्यांना दाखवायचे म्हणून मी थोडे थोडे बनवले आहे. 4. 5. 6. 7. 8. म्हणजे असे तुम्ही हे सर्व बनवून जर भरण्यात भरून ठेवू शकता ना. हा बरणी डब्यामध्ये नेऊन ठेवू शकता. हे पण प्लास्टिकच्या बरणीमध्ये असं भरून ठेवले ना की आपल्याला समजतं की त्याच्यामध्ये काय आहे ते.